श्री विठ्ठल रखुमाई प्रसन्न. श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान दूधगाळी ग्राम नुज्जी जोयडाच्या वार्षिक उत्सवानिमित्त रविवार तारीख 2 एप्रिल 2023 या दिवसाक सकाळी 8 ते 12 पर्यंत अभिषेक, नंतर नैवेद्य, आरती, प्रसाद, सांजेर 3 वाजता वनात वचप, 6 वाजता परत येताना अग्निकुंडातल्यान येऊन देवाचे दर्शन घेवप, 7च्या नंतर महाप्रसाद, रात्री 8 वाजता कीर्तन, 9 वाजता सत्कार समारंभ, 10 वाजता सवालो आणि रात्री 12 वाजता सादर जातले संगीत, सामाजिक, हृदयस्पर्शी कॉमेडी कोंकणी नाटक मागेले जीवन तुका अर्पण. मागेले जीवन तुका अर्पण. मागेले जीवन तुका अर्पण. लेखक प्रदीप कोठारकर, कीबोर्ड संदीप शेट्टी किन्नर, तबला मनोज माजाळीकर केरवडी, रिदम पॅड सुभाष नाईक कारवार, प्लेबॅक सिंगर दीपक आणि दिव्या परवार हणकोण, पडदे, लाईट आणि साऊंड श्री मल्लिकार्जुन ड्रामा सीन्स सातगिरे उळगा कारवार. आणि ह्या नाटकात भाग घेतले कलाकार महाबळेश्वर देसाई, मंजुनाथ देसाई, संदीप नाईक, अभिजित कानकोणकर, सूरज देवकर, प्रसन्ना बांदेकर, सुदेश देसाई, संदीप तळपणकर, सुकांत नाईक, सुनील हणकोण, ममता जाधव गोवा, प्रसाद बांदेकर माजाळी. अध्यक्ष दत्ता महाबळेश्वर देसाई. व्यवस्थापक श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान कमिटी दूधगाळी. धन्यवाद.